आता कालवल ब्रिजच्या इथून रॅली चालू होईल आणि ती गणेश मंदिर पर्यंत जाईल, म्हणजे आमच्या पूर्ण गावाच्या रोडने सरळ जाईल। विटा घेऊन जायचे, तिथे कार्यक्रम करायचे आणि परत दुसऱ्या दिवशी तो वीट आणून द्यायचे, तो हिशोब सगळं आणून द्यायचे। इतका आपला प्रामाणिक समाज आहे आणि रामासाठी कोणीही एक पैशाचा सुद्धा तिथे गैरव्यवहार केला नाही आणि अशा प्रकारे संपूर्ण त्याच्यामध्ये रामशिला पूजन झालं। तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आज आहे 22 जानेवारी आणि आज अयोध्येमध्ये श्री रामलल्लाची प्रतिष्ठापना होणार आहे आणि त्यानिमित्ताने आमच्या गावात म्हणजे आमच्या हडी गावात श्रीदेव नागेश्वर मंदिरात पूजा वगैरे केली जाणार आहे। पूजा होईल, त्याच्यानंतर आरती होईल, त्यानंतर जे कारसेवक आहेत त्यांचा सत्कार वगैरे होईल आणि त्यानंतर महाप्रसाद होईल। तर आता आपण जाऊया मंदिरात, उशीर झालाय मला पण। मित्रांनो, आम्ही आता नागेश्वर मंदिरात गेलो आणि ते सजावट चालू आहे आणि आता पूजा वगैरे होईल आणि मित्रांनो, आपल्यासोबत आहे आमच्या जन्माच्या आधीपासून या राम मंदिराच्या पुनर्निर्माणासाठी जे झिजले जे झटले असे कारसेवक विलासजी हडकर। नमस्कार काका, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे। जय श्रीराम। जय श्रीराम। काका, मला सांगा, कारसेवक म्हणून तुमचा अनुभव कसा होता? खरं म्हणजे श्री प्रभू रामचंद्रांच्या राम मंदिराचं पुनर्निर्माण आज सोमवार पौष शुक्ल द्वादशीच्या मुहूर्तावर होत आहे आणि अतिशय आनंदाचं वातावरण संपूर्ण देशभर आहे। मी आता माझ्या गावामध्ये नागेश्वर मंदिर या ठिकाणी आहे आणि इथल्या तरुणांमध्ये, महिला वर्गामध्ये, ज्येष्ठ नागरिकांमध्ये जो उत्साहाचं वातावरण बघितल्यानंतर माझ्या असं लक्षात येत आहे की ज्या श्री राम मंदिर निर्माणासाठी जे काही संघर्ष 500 वर्षामध्ये उभे राहिले, असे 77 संघर्ष झाले। माझ्या सुदैवाने 77वा जो संघर्ष होता, या संघर्षामध्ये 2-3 मोठे असे कार्यक्रम झाले। त्याच्यामध्ये 1990ची कारसेवा, त्यानंतर 6 डिसेंबर 1992ची कारसेवा आणि 1991 मध्ये आपल्या लोकप्रतिनिधींना घेराव म्हणजे संसदेला दिल्लीतला घेराव। माझ्या सुदैवाने या तिन्ही कार्यक्रमांमध्ये मला सहभाग घेता आला। एका अर्थाने श्री प्रभू रामचंद्रांच्या पुनर्निर्माणाच्या राम मंदिराच्या कार्यक्रमात आमच्या गावातले प्रतिनिधी म्हणून 5 प्रतिनिधी 1990च्या कारसेवेमध्ये होते। 2 कारसेवक म्हणून आम्ही 1992च्या कारसेवेमध्ये सामील झालो होतो। हे सगळं होण्यामध्ये एक विचारसरणीचा प्रभाव आमच्यावर होता, तो म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विचारसरणी, जी 1925 साली एका महापुरुषाने डॉक्टर केशवराव बळीराम हेडगेवार यांनी जे काही तंत्र दिलं, त्या तंत्राच्या आधारे ही सगळी लोकजागृती आपल्याला झालेली दिसते आणि त्यांच्या याच विचारामुळे आम्ही या कारसेवेत जाण्यासाठी प्रवृत्त झालो आणि आम्हाला हा अतिशय आनंदाचा असणारा क्षण, एका बाजूने आम्हाला त्याच्यातनं काही अघटित घटनांना सामोरं जावं लागलं, परंतु आज पुनर्निर्माण होतानाचं जे चित्र आहे ते बघताना हे सगळे घडलेल्या अघटित घटनांपेक्षा अतिशय आनंद हा समाजामध्ये दिसतोय, आमच्यासारख्या कारसेवकांच्या मनात, रामसेवकांच्या मनात निर्माण झालेला दिसतोय आणि त्याच्यातनं आज अतिशय चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन हडीमध्ये आहे, तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये आहे, जिल्ह्यांमध्ये आहे, देशभरातल्या खेडोपाडीमध्ये दिसतोय। धन्यवाद। आणि आता यानंतर आपल्या इथे काय कार्यक्रम असेल? आज सकाळी 10 ते 11 या कालावधीमध्ये आमच्या गावातली देवस्थान समिती, 12-5 मानकरी मंडळी आणि गावातले सगळे रामसेवक भक्त
यांच्या माध्यमातून ज्या देवालयामध्ये हा कार्यक्रम आहे अशा श्रीदेव नागेश्वर मंदिरामध्ये अभिषेकाचा कार्यक्रम आज सुरू झालेला आहे. 11 वाजेपर्यंत या कार्यक्रमाची सांगता होईल. 11 वाजता या ठिकाणी आपल्याकडे प्रभू रामचंद्राच्या रामनिर्माण निमित्त अनेक प्रकारच्या कार्यक्रमांची रचना राम मंदिर निर्माण ट्रस्टने सुचवली आहे. त्याप्रमाणे 11 वाजता या ठिकाणी सामुदायिक रामनाम जपाचा कार्यक्रम या देवालयामध्ये होणार आहे. त्याला धरून कार्यक्रमाची रचना साधारणतः 45 ते 1 मिनिटं ते 1 तासामध्ये आहे. पहिल्यांदा प्रभू रामचंद्रांसाठीचं असणारं एक गीत आहे, ते गीत सामुदायिकपणे म्हटलं जाईल. नंतर 108 वेळा रामनामाचा जप होईल. राम रक्षाचं स्तोत्र पठण होईल. यानंतर अयोध्येत गेलेले कारसेवक यांच्या सत्काराचा कार्यक्रम ठरवलेला आहे. आणि या सत्कारामध्ये जी विचारसरणी हिंदुत्वाची संघाची या गावामध्ये आणलं असे माननीय डॉक्टर सुभाष मधुकर दिघे हेही आमच्या सोबत 1992च्या कारसेवेला होते. तर त्यांचाही सत्कार एक या ठिकाणी आम्ही करणार आहोत. हेही या सत्कारामध्ये सामील होणार आहे. हा कारसेवकांचा सत्कार झाला की त्यानंतर मनोगत व्यक्त आणि एकंदर इतिहास 500 वर्षातला राम मंदिर असं एक 15-20 मिनिटांमध्ये सांगितलं जाईल. त्यानंतर रामाची आरती होईल, इथल्या स्थानिक देवतेची आरती होईल आणि आजचा धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपेल. अन्यथा नंतर करमणुकीचे कार्यक्रम, महाप्रसाद या कार्यक्रमाची रचना ही संध्याकाळपर्यंत आहे. धन्यवाद. काका, आणि तुम्ही जे कार्य केलात श्रीराम मंदिरासाठी त्याबद्दल तुम्हाला बिग थम्स अप. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. तर आता पूजा चालू झाली आहे. काका पूजा करतायत. हरिगावचे महाराज महाप्रसादाची तयारी चालू आहे बघा. हिंदू संघटनांच्या वतीने जे जे रामभक्तांच्या वतीने आपल्या सर्वांचे आपले स्वागत करतो आणि आजच्या नियोजित कार्यक्रमासाठी सुरुवात करत आहोत. उपस्थित सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने बसून घ्यावायचे आहे. 1 किंवा 2 जण फक्त त्या ठिकाणी शूटिंगसाठी ज्यांना सूचना दिलेल्या आहेत तेच फक्त मोबाईलमध्ये शूटिंग करतील. आपल्या सर्वांना विनंती आहे की कार्यक्रमाचं रामाचं पथ्य भरण्यासाठी आपल्या या विभागाचे कार्यकर्ते सन्माननीय भरतदार यांनी येऊन त्या ठिकाणी पथ्य म्हणून त्या कार्यक्रमाची सुरुवात करावी. भरतदार पद्य आहे, सामूहिक म्हणायचे आहे, माझ्या मागून म्हणायचे. महामंत्र हा नवविजयाचा, नव्या युगाचा नवपर्वाचा,
तुम्ही घुमते ना, काही दिशातून घुमते ना, राम प्रभूचे सुंदर नाम, राम प्रभूचे सुंदर नाम, जय श्रीराम जय श्रीराम. जय श्रीराम जय श्रीराम. नवे आपण ज्या कार्यक्रमासाठी जमलेलो आहे त्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी त्या ठिकाणी रामनामाचा जप करणे अपेक्षित आहे. मी या रामनामाचा जप त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणेल, त्यानंतर आपण आपल्या जागेवर बसून आपण या ठिकाणी रामनामाचा जप करणार आहे. मी सच्चिदानंद गोरखनाथला विनंती करतो त्यांनी त्या ठिकाणी जप सांगावा. राम जय जय राम असे 8 वेळा जप करायचा आहे. मी म्हटल्यानंतर माझ्या बाजून सर्वांनी म्हणायचं. त्याबरोबर गणपतीची प्रार्थना करू आणि स्तोत्र करू. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा. श्रीराम जय राम जय जय राम. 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 प्रभु रामचंद्र के सियावर प्रभु रामचंद्र के. सर्वांना प्रभू या सुद्धा या ठिकाणी कारसेवेमध्ये सहभागी झालेले होते. या सर्वांचा आपल्या या कार्यक्रमानिमित्त आपल्या हरिगावाच्या वतीने आपण एक छोटासा सत्कार करणार आहोत. मी या ठिकाणी हरिगावचे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यायचे आहे. 1992च्या कारसेवेमध्ये सहभाग घेतला होता त्याबद्दल हरिगावच्या समस्त ग्रामस्थांच्या वतीने आम्ही आमच्या गावचे सरपंच सन्माननीय प्रकाश तोरवळकर यांच्या हस्ते त्यांचा शाल सुद्धा देऊन या ठिकाणी सत्कार करत आहोत. प्रकाश तोरवळकर डॉक्टर सुभाष सियावर प्रभु रामचंद्र के राम भक्त हनुमान के भारत माता के. धन्यवाद. घेतला होता त्यापैकी सन्माननीय या आपल्या 6 लोक जे गेले होते त्या 6 पैकी कैलासवासी पांडुरंग अप्पा रावळे हे आपल्यामध्ये नाहीये. त्यांनी सुद्धा मोठ्या उत्साहात सुद्धा त्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला होता. त्यांना सुद्धा मी या ठिकाणी वंदन करतो. आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना या ठिकाणी वंदन करतो. त्यांच्या स्मृतीची या ठिकाणी आठवण करतो. आपल्या या हरिगावच्या ज्यावेळी 90 सालामध्ये कारसेवा सुरू झाली त्या कारसेवेमध्ये सन्माननीय विलासजी हडकर यांनी या ठिकाणी सहभाग घेतला होता. मी आपल्या हरिगावाच्या वतीने त्यांचा सुद्धा आपल्या घरच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी मी सत्कार करत आहे. डॉक्टर सुभाष दिघे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा या ठिकाणी सत्कार करावा. रामचंद्र की जय.
91ला जो संसदेला घेराव झाला, त्या घेरावामध्ये सुद्धा भारत सरकारच्या विरोधात त्यांनी संसदेला घेराव घातला होता. त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा विनायक गेडकर उपस्थित होते. सन्माननीय विनायक गेडकर यांनी गावाच्या सेवा केली, त्याबद्दल आम्ही त्यांचे शतशः ऋणी आहोत. धन्यवाद. आपल्याकडे केवळ 18 मिनिटाचा कालखंड राहिलेला आहे. 12 वाजता साधारणतः 12 आतमध्ये आपल्याला आरती संपवायची आहे. त्यामुळे मी देवीदास विनंती करतो पुरावलेला की 1-2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपल्या या ठिकाणी वक्तव्य आहे. त्यामुळे हा नुसता उत्सवाचा क्षण नाही, परंतु भावनिक क्षण आहे. त्यामुळे प्रत्येक हिंदू जरी आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो नाही, तरी पण प्रत्येक हिंदूंच्या मनामध्ये या स्वरूपाची जशी आनंदोत्सव आहे, तशी एक आनंदाश्रूची सुद्धा त्या ठिकाणी भावना आहे. प्रत्यक्ष प्राणसेवेमध्ये प्रभू रामचंद्र के, राम भक्त हनुमान के, भारत माता के, श्रीदेव नागेश्वर महाराज के. उपस्थित असणारे आपल्या सर्वांना मार्गदर्शक प्रेरणादायी असं व्यक्तिमत्व माननीय डॉक्टर दिघे आणि आपण सर्व त्या ठिकाणी जमलेले रामभक्त ग्रामस्थ बंधू भगिनी. खरं म्हणजे विचारांची देवाणघेवाण करण्याचा आजचा दिवस आहे, परंतु आपल्या सगळ्यांचं लक्ष अयोध्येतल्या राम मंदिर पुनर्निर्माणात रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना जी होणार आहे त्याकडे असल्या कारणाने हा जो कार्यक्रम आहे तो साधारणतः 12:15 पर्यंत पूर्ण आरतीसह संपवावा अशी आमची रचना आहे. ज्या राम मंदिरावरचा भगवा हा उतरला गेला होता, पाडला गेला होता, तो भगवा 1992 मध्ये 1990 मध्ये या कोठारी बंधूंनी पहिल्या कारसभेमध्ये फडकवला. त्यांचंही आठवण आमच्यासारखे अनेक शहीद हे त्यावेळी रामभक्त झाले, रामसेवक झाले. आणि म्हणून फार दुसऱ्या बाजूला दुसऱ्यांना कितीही त्रास झाला माझ्या सुखासाठी तरी तो मी त्रास देईन, परंतु मी माझ्या सुखाचा विचार करेन अशा पद्धतीची वृत्ती रावणाची होती. त्यामुळे रावणही हा खरा हिंदू होता, अतिशय प्रकांड ब्राह्मण होता, पण असं असताना सुद्धा स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्यांना कितीही त्रास झाले तरी आपलं सुख उपभोगण्यासाठी तो त्याची वृत्ती असल्या कारणाने आज रावणाची कोणी पूजा करत नाही, आज रामाची पूजा केली जाते. याचाच अर्थ हिंदू संस्कृतीमध्ये सद्गुणांची पूजा केली जाते, दुष्प्रवृत्तीला कधीही थारा दिला जात नाही. आणि म्हणून आगामी काळामध्ये आजचं राम मंदिर निर्माण होताना आपल्याला राष्ट्र मंदिराकडे जायचंय. त्यावेळी आपणही आपापल्या गावामध्ये आपल्या कुटुंबामध्ये सद्गुणांची पूजा करायचा संकल्प करूया आणि अपप्रवृत्तीला थारा बसणार नाही
अशा पद्धतीची एकजूट निर्माण करण्याचा प्रयत्न करूया असं आवाहन मी आपल्या समोर करतो आणि मी माझं वक्तव्य थांबवतो. जय श्रीराम. धन्यवाद. आणि ज्यांच्या विचार ऐकण्यासाठी आपण जमलेलो आहोत त्या डॉक्टर सुभाष दिघे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं या ठिकाणी वक्तव्य करायचं. 500 वर्षानंतर हा क्षण सद्भावनेचा क्षण येतोय. पण या 500 वर्षांमध्ये हिंदूंनी कधीही आपला अधिकार या मंदिरावरचा सोडलेला नव्हता आणि सतत रामलल्लाची पूजा अर्चा ही कायम चालू होती तिथे. सरकार विरोधात इंग्रजांच्या काळात इंग्रजांचा सुद्धा मुस्लिमांना पाठिंबा होता, त्याच्यामुळे त्यांचंही सुद्धा काही हे नव्हतं, सहाय्य नव्हतं. पण 1950 साली रामलल्लांची मूर्ती अचानक प्रकट झाली मंदिरामध्ये आणि त्याच्यानंतर सगळे हिंदू त्याच्याकडे धावले आणि तिथे पूजा अर्चा सुरू झाली. पण आपल्या स्वतंत्र भारतापासून दुर्दैव की त्यांनी त्याला कुलूप लावलं आणि रामलल्ला कुलपात ठेवलं. 1985 साली राजीव गांधी जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा त्यांनी एक कुलूप काढलं की त्यांच्या पक्षासाठी सर्वात मोठी चूक होती खरं. पण हिंदूंसाठी तो एक चांगला हे होता आणि विश्व हिंदू परिषद आपला मुद्दा जो होता ते सगळीकडे मांडत होते, जनजागरण चालू होतं आणि मग त्याच्यानंतर रामशेत्रातून विटा घेऊन जायचे, तिथे कार्यक्रम करायचे आणि परत दुसऱ्या दिवशी तो वीट आणून द्यायचे, तो हिशोब सगळं आणून द्यायचे. इतका आपला प्रामाणिक समाज आहे आणि रामासाठी कोणीही एक पैशाचा सुद्धा तिथे गैरव्यवहार केला नाही. आणि अशा प्रकारे संपूर्ण त्याच्यामध्ये रामशिला पूजन झालं आणि त्याच्यानंतर मग रामज्योत यात्रा झाली, मग ही पादुका पूजनाचा कार्यक्रम झाला. हा सुद्धा आपल्या देशभरात सगळीकडे झाला, पण आपल्या जिल्ह्यापुरतं म्हटलं तर आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक गावात हा कार्यक्रम झालेला आहे, सगळ्या गावात. आणि त्याच्यामुळे एक प्रकारचं जागरण, हिंदू जागरण. आता हा मंदिराला तो परवानगी देत नव्हतं आणि सरकारचं काही हे बांधता जाईल त्याची सुतराम शक्यता नव्हती. आपलं सवटी सोमनाथचं जे मंदिर होतं ते 17 वेळा त्यांनी ते फोडलं होतं मुस्लिमांनी आणि जितक्या वेळा फोडलं तितक्या वेळा हिंदूंनी त्याला ते आक्रमक केले की परत उभारे केले. म्हणजे जगामध्ये असं उदाहरण नाही की जितक्या वेळा हे मंदिर पाडलं फुटलं परत. आणि काँग्रेसची सरकार तर सगळीकडे पूर्णपणे विरोधात होती, त्यांना रामाची नामाचीच एलर्जी होती असं म्हणतात. परंतु सर्व काँग्रेसमध्ये असे नव्हते. मी स्वतः या सगळ्या अभियानामध्ये आपल्या तालुक्यातल्या प्रत्येक गावात गेलेले आणि तिथल्या सगळ्या काँग्रेसवाल्यांनी आम्हाला मदत केली. त्यांनी धन दिलं, पैसा, सगळं म्हणजे जागा उपलब्ध करून दिल्या, लोकांना बोलवलं कार्यक्रमासाठी. त्याच्यामुळे वरिष्ठ नेतृत्व एक सांगत होतं, परंतु खालची आपल्या संपूर्णपणे या सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांकडे मी सांगू शकतो की सर्वजण राममयच होते आणि सर्वांनी मोठ्या प्रमाणात देणग्या दिल्या आणि मोठ्या प्रमाणात ते कार्यक्रम सुद्धा घडवून आणले. आणि हा जो कार्यक्रम आहे त्याला सोमनाथच्या वेळेला महात्मा गांधी होते. महात्मा गांधींनी वल्लभभाई पटेलांना सांगितलं की आपल्याला सरकारचा एकही पैसा मिळणार नाही आणि त्यामुळे तुम्ही पूर्ण लोकवर्गणीतून हे मंदिर उभं करा. त्याच वेळेला जामा मशिदीला मात्र त्याच्या दुरुस्तीसाठी सरकारने पैसे दिले होते. म्हणजे तुझा भाव कसा होता, हिंदूंचं मंदिर त्यांनी उभं राहायचं आणि यांना मात्र सगळे पैसे दिले. हा तुमचाही पूर्वज आहे, आमचा जसा पूर्वज आहे, हा सर्व आपल्या सगळ्यांचा पूर्वज आहे. आणि आता ते डीएनएची चर्चा चालते तेव्हा लक्षात आलं की हा डीएनए हा भारतामध्ये राहणाऱ्या सगळ्या मुसलमान असो, हिंदू असो, ख्रिश्चन असो, बौद्ध असो, या सगळ्यांचा डीएनए एकच आहे. याचा अर्थ काय, आपण सर्व बंधू आहोत अशा प्रकारची सिद्ध झाले शास्त्राप्रमाणे. आणि त्याच्यामुळे हाच बंधुभाव जागृत करून आपण कुठल्याही विकृत पद्धतीने हे काम केलेलं नाही की आपलं आला थोडा असं काय होतं नाही. त्यावेळेला आम्ही जेव्हा गेलो होतो त्यावेळेला 95 सालची जी कारसेवा झाली त्यावेळेला सुद्धा आदल्या दिवशी नरसिंहराव सरकारने ही संपूर्ण भूमी अधिग्रहण करणार म्हणून सांगितलं. आणि त्याच्यामुळे कारसेवकामध्ये एक संतापाची लाट होती की दुसऱ्या दिवशी आम्ही कारसेवा करणार होतो आणि आदल्या दिवशी यांनी भूमी अधिग्रहण केलं. आणि त्याच्यामुळे सर्वत्र लोक खवळले. गावातली लोक ती अयोध्येमध्ये होती ते पण सांगितलं की उद्या तुम्ही काही नाही करून गेल्याशिवाय इथे काही हा विषय जमणार नाही. आणि त्याला कल्याण सिंगचं राज्य होतं आणि त्याच्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी पहिल्यांदा म्हणजे 2.5 लाख लोक त्या सगळे एकत्र बसले होते. त्यावेळेला आंध्र प्रदेशची पहिली टीम तिथे वरती चढली आणि त्यांनी हे केल्यानंतर मग तो सुरुवातीला त्यांना थांबा म्हणून सांगण्याचं सगळे आव्हानं वगैरे केली. पण त्यानंतर मात्र एक ते स्वामी होते त्यांचं नाव घेत होतं, त्यांनी अक्षरशः 6 तास रनिंग कॉमेंट्री करतात अशा पद्धतीने हिंदू समाजाला चेतवण्याचं काम केलं. आणि पहिला गुरु, दुसरा गुरु, तिसरा गुरु संध्याकाळी 5 वाजता पडला आणि त्याच्यासाठी अनेकांनी म्हणजे खूप जण जखमी झाले ते करता करता की सगळ्या मंदिरच होते, मशीद नव्हती.
आपले बऱ्याच लोकांचा विरोध होता, प्रत्यक्ष बघायला जायचे, म्हणजे जैन मुली तिथे बघायला गेले होते, त्यांनी सगळं बघितलं असं आणि त्यांनी विचारलं मशीद कुठे आहे, तुम्हाला यालाच मशीद म्हणतात. म्हणजे तोपर्यंत ते विरुद्ध बोलत होते, हे राम मंदिर कशाला आहे, कशावर राम मंदिर. आणि जेव्हा त्यांनी बघितलं तेव्हा त्यांनाही पटलं, तेव्हा ज्यांनी बघितलं त्यांना सगळ्यांना पटलं की हे राम मंदिर आहे. आणि राम मंदिरच होतं तिथे ज्या बाबरी राजा पडल्यानंतर उत्खनन झालं, त्याच्यामध्ये 1.5 ट्रक भरून इतके पुरावे होते. तेव्हा विरोधकांनी काय म्हणावं, तुम्ही तिथे आधीच नेऊन ठेवलं. आता हे काय म्हणजे काय उचलली जीव लावली त्याला म्हणतात, तसे पद्धतीने ते होतं की कुठल्याही प्रकारे हिंदू समाजाचा उपवास अपमान करायचा अशा पद्धतीनेच आजपर्यंत वातावरण होतं. सुदैवाने आपल्याला हे 2014 पासून हे सगळं बदललं आणि सर्वांनी एक ठरवलं होतं की न्यायालयाचा निकाल येईपर्यंत काही हात लावायचा नाही. आणि त्याच्यामुळे आपण कारण न्याय मानणारे आहोत, न्यायसंस्था आपण मानणारे आहोत. त्याच्यामुळे न्यायालयाने हा निर्णय दिला की हे इथे ही रामजन्मभूमी आहे. त्याच्यानंतर मात्र वेगाने काम सुरू झालं आणि आपण बघतो खूप वेगाने हे काम पूर्ण झाले. अगदी किरकोळ काम बाकी राहिले ते कदाचित आता आजच्या दिवसानंतर मग ते सुरू होईल. तेव्हा आपण सर्वांनी केव्हा ना केव्हा तरी वेळ काढून जावं. आज सरकार स्वतंत्र गाड्या सोडते प्रत्येक ठिकाणाहून, तेव्हा अशाच गाड्या चालू राहतील काही काळ, तेव्हा आपण सुद्धा काही जण त्याचा फायदा घ्यायला हरकत नाही. धन्यवाद. जातो तो नशा पाणी करायला वेळ असतो, तो कुठल्यातरी साधं काम करायला असतो, तो हिंदू ब्राह्मण मुली किंवा हिंदू कुटुंबातील मुली, सुसंस्कृत मुली, शिकलेली मुली याला नादी लावतो, त्याच्या प्रसंगामध्ये उपयोगी पडते आणि ती त्या त्याच्या प्रेमात पडते आणि त्या संपूर्ण समाजाचे विरोध जाऊन अशा मुली त्या मुस्लिम मुलींबरोबर लग्न करतात आणि ती स्टोरी खरी मानून आपल्या मुली या त्यांच्या प्रेमाच्या जाळ्यात जातात. अशा पद्धतीची सांस्कृतिक हल्ला, सांस्कृतिक मंदिरांचं उद्ध्वस्तपणा या ठिकाणी केलं जातं. त्यामुळे आपल्या सर्वांना अशी जबाबदारी आहे की आपल्या मुलींना, आपल्या माता भगिनींना सांगितलं पाहिजे की आपली संस्कृती ही अशा एका नालायक मुस्लिम तरुणाची नसून आपल्या हिंदू प्रभू रामचंद्रांची आहे, आपल्या श्रीकृष्णांची आहे. अशा स्वरूपाचे संस्कृती धडे आपण दिले पाहिजे. त्यामुळे आताच्या काळामध्ये असलेले ओटीटी प्लॅटफॉर्म, पहिल्यांदा टीव्ही असायचे, पिक्चर असायचे, परंतु आपल्या मुलांच्या हातामध्ये असलेला मोबाईल आहे, त्या मोबाईलमध्ये हे ओटीटी प्लॅटफॉर्म मध्ये आपली मुलं काय बघावं जातं. त्यामुळे सर्व माता भगिनींना विनंती, आपल्या पुरुषांना विनंती आहे की आपल्या मुलामुलींची मित्रमैत्रिणींकडे दक्षता घ्या. अशा विकृत संस्कृतीच्या मित्रमैत्रिणी असतील तर त्याला त्याच्यापासून लांब करा, तोडून टाका. आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये दौर्जन्याचे प्रकार आहेत. म्हणून आजच्या या पवित्र राम जन्मभूमीच्या आंदोलनानिमित्त आपण शपथबद्ध होऊया की आपण अशा सांस्कृतिक अतिक्रमण जे चालू आहे याच्या सुद्धा विरोधात आपण लढा आपण या ठिकाणी उभा करतो. त्याच्यामध्ये आपल्या सर्व कुटुंबांनी या ठिकाणी सहभागी व्हा. या ठिकाणी महाआरती होईल, त्या महाआरतीमध्ये आपण सहभागी व्हावे. या ठिकाणी उभं राहून या ठिकाणी आरती करायचे. मी आपल्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आरती सुरू करावी. आरती झाल्यानंतर या ठिकाणी तीर्थप्रसाद वाटप होईल. महिला वर्गांसाठी याच ठिकाणी जी बसायचं आहे की आपली स्थानिक महिला या ठिकाणी हळदीकुंकू लावतील. याच कार्यक्रमामध्ये बरोबर 12:20 प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या करा किंवा बंद करा. आरती संपेपर्यंत सर्वांनी मोबाईल सायलेंट करा. Jai
धन्यवाद. सर्वांनी आपल्या जागेवर बसून घ्यायचे. ताबडतोब या ठिकाणी प्रसाद होणार आहे. या ठिकाणी कार्यकर्त्यांना विनंती आहे. आता आम्ही कालावल ब्रिजच्या इथे आलो आहे आणि तिकडून आता रॅली चालू होईल. मस्तपैकी गाडी वगैरे सजवल्या आहेत समोर. आता इथून रॅली चालू होईल आणि आमच्या गावात पूर्ण फिरेल. हे दाखव मार्गे सरळ चल आता मार्गे सरळ. होय हा होय कट
आणि ती गणेश मंदिरपर्यंत जाईल, म्हणजे आमच्या पूर्ण गावाच्या रोडने सरळ जाईल. पूर्ण सगळे लोक गावातले आले आहेत, बाईकवाले सगळे, गाड्यावाले आहेत. तर आता रॅली चालू होते. मित्रांनो, महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे. आता बराच वेळ झाला चालू होऊन. बरेचसे लोक प्रसाद घेऊन गेले. आम्ही रॅलीला गेलेलो. मित्रांनो, श्रीराम प्रतिष्ठापनेचा औचित्य साधून जो कार्यक्रम आमच्या गावात साजरा केला गेला तो मोठ्या प्रमाणात साजरा केला गेला आणि मस्त शांत चित्ताने आणि भक्तिमय अशा वातावरणात साजरा केला गेला. हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चला आता आम्ही पण घरी निघतो.